विद्यालयात गणित शिकवते। आज आम्ही दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तराचा गुणधर्म समजून घेणार आहोत। यासाठी एका प्रश्नापासून सुरुवात करून हा गुणधर्म शोधून काढणार आहोत आणि त्याचे उपयोजन करून तोच प्रश्न सोडवणार आहोत। आज आपण भूमितीमधील पहिला धडा समरूपता यातील काही गुणधर्म तपासणार आहोत। त्यातला पहिला आपण अभ्यासणार तो म्हणजे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचा गुणधर्म। पण हा गुणधर्म अभ्यासण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते की बघा इथे दोन त्रिकोण एकत्र दिलेले आहेत, त्याची काय माहिती दिली आहे आपल्याला? त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलं आहे, AQ म्हणजे उंची दिली आहे, या दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिलं आहे आणि विचारलं काय आहे तर दुसऱ्या त्रिकोणाची उंची। आणि मला सांगा कोण सांगू शकते? पुढचं कोण सोडवणार आहे? विचार करायचं कोण सोडवायला येईल पुढचं? व्हेरी गुड, बस चला। म्हणजे इथे तिने काय काढली? हा काय BC कोण आहे? पाया। आता कोण पुढचं कोण काढेल? आता आपल्याला काय मिळवायचं आहे? क्षेत्रफळ फक्त गुणोत्तरावरून मिळवायचे। कोण मिळवेल? शाबाश, छान। आता काय उरलं? काय काढणार? त्यासाठी काय येणार सूत्र? पुन्हा काय येणार? एरिया त्रिकोण BDC। आता पाया गुणिले उंची आपल्याला माहिती आहे, पायाचं नाव काय? पाया कोण आहे याचा? BC, शाबाश। आणि उंची कोण आहे? PD, बरोबर। चला आता किंमत कोण भरेल? सुरुवातीला दिलेल्या या प्रश्नात सामायिक पाया असलेले दोन त्रिकोण होते। दिलेली माहिती वापरून एका त्रिकोणाची उंची त्यांना शोधायची होती। मुलांनी त्यांना माहीत असलेले त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र वापरून ही उंची शोधून काढली। आपल्याला किती गोष्टी दिल्या होत्या? उंची दिलेली, क्षेत्रफळ दिलेलं, गुणोत्तर दिलं आणि एक उंची काढायला आपण एवढ्या सगळ्या कृती केल्या। तर या कृतींऐवजी दुसरा कुठला सोपा मार्ग आहे का तो आपण आज बघायचा। मग तो मार्ग बघण्यासाठी मी तुम्हाला एक कार्यपत्रिका, एक वर्कशीट देणार ज्यामध्ये दोन त्रिकोण आखून दिलेले आहेत, ठीक आहे। दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तराचा गुणधर्म शोधून काढण्यासाठी मी प्रत्येक गटाला एक कार्यपत्रक दिले। या कार्यपत्रकामध्ये दोन त्रिकोण होते। या त्रिकोणांपैकी काहींचे पाया समान होते, काहींची उंची समान होती, तर काहींची पाया आणि उंची दोन्ही समान होती। मुलांनी त्यांच्या कृतीतून त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, पायांचे गुणोत्तर आणि उंचीचे गुणोत्तर शोधायचे होते। आता कोणता तरी गट क्रमांक 1 मला सांगशील? A1/A2 किती आले तुझं? 2/3। H1/H2 2/3 आणि B1/B2 1/1। सहावा गट 5/2। हे काय? क्षेत्रफळाचं गुणोत्तर, उंचीचं 1/1 आणि पायाचं 5/2। ठीक आहे, मी 6 गट पाडले होते। या 6ही गटाचं तुमचं जे निरीक्षण, तुम्ही जे काही गणन केले ते गणन मी इथे नोंदवले। बरं मला सांगा, गुणोत्तर 1/1 म्हणजे हे कशाचं गुणोत्तर आहे? पायाचं। पायाचं गुणोत्तर काय आहे? 1/1। दोन राशींचं गुणोत्तर म्हणजे B1/B2 बरोबर 1/1। याचा अर्थ काय होतो? B1 बरोबर B2 म्हणजे गुणोत्तर समान। याचा अर्थ इथे पाया काय झाला? समान झाला ना। म्हणजे हे असा अर्थ लक्षात घेऊन तुम्हाला काय आढळते का? बघा, एकमेकांशी चर्चा करून तुमच्या काही लक्षात येते का? बरं मला सांग, इथे काय आहे? पाया एकास एक आहे। याचाच अर्थ काय झाला? इथे पाया समान आहे, तेव्हा क्षेत्रफळाचं गुणोत्तर आणि उंचीचं गुणोत्तर यात काय आढळलं तुम्हाला? ती दोन्ही समान आढळली। मग आपण एक एक बघूया। तर पाया समान असलेली सांगूया। मला सांगा बघू, फक्त पाया समान कोणत्या गटांचे आहेत? 1 आणि 3। मग इथे जेव्हा पाया समान आहे तेव्हा मला सांगा, तुम्हाला त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणोत्तरात आणि उंचीच्या गुणोत्तरामध्ये काय आढळतं? दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर आणि उंचीचे गुणोत्तर समान असते जेव्हा पाया समान असतो।
फळ्यावर मांडलेली निरीक्षणे व चर्चेतून माझ्या मदतीने मुलांनी निष्कर्ष काढला व ते गुणधर्मापर्यंत पोहोचले. दुसऱ्या आणि पाचव्या गटामध्ये काय काय समान आहे? तीनही समान आहे. इथे पाया समान, तेव्हा क्षेत्रफळाचे गुणोत्तर, उंचीचे गुणोत्तर समान आलं. जेव्हा उंची समान तेव्हा क्षेत्रफळाचे गुणोत्तर आणि आता इथे जेव्हा उंची समान आहे आणि पाया समान आहे तेव्हा क्षेत्रफळाचे गुणोत्तर एकास एक आहे. याचा काय अर्थ वेगळा लागू शकतो का आपल्याला? याचा अर्थ इथे आपल्याला कळला. एकास एक म्हणून आपण पाया समान म्हटलं, उंची एकास एक म्हणून आपण काय समान म्हटलं? उंची समान म्हटली. ओके, तेव्हा हे गुणोत्तर जर एकास एक येतं तर याचा अर्थ काय होतो? एक्झॅक्ट A1 बरोबर A2. म्हणजेच काय? A1 कोण आणि A2 कोण? म्हणजे दोन्ही त्रिकोणांची क्षेत्रफळं काय असतात? समान असतात. मागची पद्धत आपण पाहिली होती हे उदाहरण सोडवायला. हे सगळं अभ्यासता याचं निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला हे उदाहरण वेगळ्या पद्धतीने सोडवता येते का बघा. पाठाच्या शेवटी सुरुवातीला दिलेला प्रश्न या गुणधर्माचा वापर करून सोडवला आणि या उपयोजनामुळे या गुणधर्माच्या आकलनाचे दृढीकरण झाले. हा बाळ 203 बरोबर 203 बरोबर 10/H2. बस खाली हे गुणोत्तर दिलेलं होतं ना, हे गुणोत्तर दिलेलं होतं. एक उंची H1 दिली होती. आता H2 आपण कसं काढणार? हां, किती आलं?